नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया ऑर्डर 39 टेम्पररी इंजंक्शन. यावर टेम्पररी इंजंक्शनवर खूप वेळेस प्रश्न विचारलेला याच्या अगोदर. हा जो आहे टॉपिक तो शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही प्रकारच्या क्वेश्चनसाठी हा म्हणजे एकदम परफेक्ट असा जो आहे टॉपिक आहे. ही ऑर्डर एकदम परफेक्ट आहे. त्यामध्ये याच्या अगोदर जे प्रश्न विचारले आहेत आपण म्हणजे ते अगोदर बघितले पाहिजे कशा पद्धतीने प्रश्न विचारले आहेत. त्यानंतर आपल्याला जे तर हा डिस्कस करायला सोपं जाईल. ह्याच्या अगोदर विचारलेलं आहे की प्रोव्हिजन्स ऑफ टेम्पररी इंजंक्शन त्या काय त्या डिस्कस करा म्हणून असं विचारलेलं आहे. त्यानंतर एक्सपर्ट टेम्पररी इंजंक्शन असेल तर त्याच्याबद्दल शॉर्ट नोट विचारलेली होती. त्यानंतर इंजंक्शन जे स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचा इंजंक्शन आणि हाय इंजंक्शन या टेम्पररी आणि स्पेसिफिकमधला परपेच्युअल यामध्ये डिफरन्स काय हा विचारला होता. त्यानंतर जो आहे तर डायरेक्ट ऑर्डर 39 जी आहे म्हणजे ही ऑर्डर एक्सप्लेन करा म्हणून असा विचारला होता. त्यानंतर अजून जो आहे तर ऑर्डर टेम्पररी इंजंक्शन जे ते ग्रांट केले त्यानंतर त्याचे ब्रीच केला असेल तर ब्रीचचे कन्सिक्वेन्सेस काय आहेत तर यावर सुद्धा प्रश्न विचारला होता. तर प्रश्नाची सुरुवात करत असताना आपण काय केलं पाहिजे बघा. सुरुवातीला जे ते मिनिंग घेतली पाहिजे. मिनिंग ऑफ इंजंक्शन. इंजंक्शन म्हणजे काय तर इंजंक्शन म्हणजे काय. इंजंक्शन इज अ ज्युडिशियल ऑर्डर. हे काय एक ज्युडिशियल ऑर्डर आहे टू रिस्ट्रेन. इट इज अ काय म्हणते ज्युडिशियल ऑर्डर टू रिस्ट्रेन अ पर्सन फ्रॉम थ्रेटनिंग. म्हणजे ही एक ज्युडिशियल ऑर्डर आहे टू रिस्ट्रेन अ पर्सन म्हणजे कुठली एखादी पार्टी फ्रॉम थ्रेटनिंग ऑर इन्व्हेडिंग द लिगल राईट्स ऑफ अनदर पर्सन. म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे लिगल राईट्स जे आहेत त्याला थ्रेट करणे किंवा त्याच्यावर अतिक्रमण करणे आपण जे म्हणतो त्यावर आक्रमण करणे यापासून जे ते रिस्ट्रेन करणं या गोष्टीला थांबवण्यासाठी जी केलेली ऑर्डर आहे त्याला इंजंक्शन म्हणता येईल. आणि इंजंक्शन जे तर कोर्ट कंपेलसुद्धा करू शकतो. काय कंपेलिंग टू पर्सन टू डू ऑर नॉट टू डू एनी ॲक्ट. म्हणजे कोर्ट एखाद्या पार्टीला कंपेल करू शकतो की हे ॲक्ट कर किंवा करू नको. करण्यासाठी किंवा न करण्यासाठी कंपेलिंग केलेली ऑर्डर पण इंजंक्शनचा पार्ट आहे बघा. त्याच्यामध्ये इंजंक्शनचे काइंड्स किती आहेत. इंजंक्शनचे काइंड्स आहेत बघा. टेम्पररी, परपेच्युअल आणि मॅन्डेटरी. टेम्पररी इंजंक्शन दिलेलं आहे कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर म्हणजे आपण CPC मध्ये जे बघत आहोत तो. परपेच्युअल आणि मॅन्डेटरी इंजंक्शन जो आहे तो दिलेला आहे स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमध्ये. इथे आपलं थोडंसं कन्फ्युजन होतं पण हे क्लिअर केलं पाहिजे की टेम्पररी CPC आणि परपेच्युअल मॅन्डेटरी हा स्पेसिफिक रिलीफ. अशा पद्धतीनं कधी यांच्यामध्ये डिफरन्स विचारला जाऊ शकतो म्हणून दोन्हीच्या प्रोविजन आपण लक्षात ठेवल्या पाहिजे सोबत विचारण्यासाठी. आता बघा मित्रांनो त्यानंतरचा पॉईंट आपण असा घेतलेला आहे वेन प्लेंटिफ कॅन आस्क टेम्पररी इंजंक्शन. आपण सेपरेटली पॉईंट तयार केलेले आहेत प्लेंटिफचा वेगळा आणि डिफेंडंटचा वेगळा. कारण डिफेंडंटच्या टेम्पररी इंजंक्शनची प्रोविजन जे आहे असा प्रश्न होता मागच्या वेळेस वेन डिफेंडंट कॅन आस्क टेम्पररी इंजंक्शन. आपण वाचताना नेहमी प्लेंटिफ वाचतो पण डिफेंडंटचा पण विचारला होता 2019ला त्यामुळे वेगळा आपल्याला घ्यायचा आहे तो. मग कधी हे करू शकतो प्लेंटिफ तर प्लेंटिफ बघा. प्लेंटिफला कोर्टाला ज्यावेळेस प्लेंटिफने कन्व्हिन्स केलं की प्रॉपर्टी आहे एखादी जी डिस्प्यूटमध्ये सूटची जी प्रॉपर्टी आहे सब्जेक्ट मॅटर तर ती वेस्ट डॅमेज किंवा अलायनेट होऊ शकते किंवा रॉंगफुल्ली सेल होऊ शकते एक्झिक्युशनमध्ये. अशा कंडिशनमध्ये जे आहे तर प्लेंटिफ हा टेम्पररी इंजंक्शन मागू शकतो. त्यानंतर दुसरी कंडिशन आहे दॅट द डिफेंडंट थ्रेटन्स ऑर इंटेंट्स टू रिमूव्ह ऑर डिस्पोजेस. डिफेंडंटने एखाद्या वेळेस थ्रेट केलं आहे किंवा त्याचं इंटेन्शन असं आहे की प्लेंटिफला तो प्रॉपर्टीच्या पोझिशनमधून रिमूव्ह करू इच्छितो आहे. अशा कंडिशनमध्ये सुद्धा तो प्लेंटिफ हा कोर्टाकडे टेम्पररी इंजंक्शन मागू शकतो. त्यानंतर डिफेंडंट थ्रेटन्स टू डिस्पोजेस द प्लेंटिफ किंवा डिफेंडंटने प्लेंटिफला डिस्पोजेस करण्यासाठी किंवा एखादी इंजुरी करण्यासाठी थ्रेट केलेला आहे. त्याला धमकी दिलेली आहे की तुला मी डिस्पोजेस करेल किंवा तुला मी इंजुरी करेल. अशा कंडिशनमध्ये सुद्धा कोर्ट प्लेंटिफच्या फेवरमध्ये इंजंक्शन ग्रांट करू शकतं. त्यानंतर व्हेन डिफेंडंट कॅन आस्क टेम्पररी इंजंक्शन. हे बघा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर प्रश्न विचारला होता डिफेंडंट कधी करू शकतो तर बघा डिफेंडंट ऑर्डर 39 रूल 1 हा महत्त्वाचा रूल आहे. वरचे जे आपण घेतलेले टॉपिक आहेत ते टॉपिक प्लस हा टॉपिक घेऊन हा प्रश्न कंप्लीट केला जाऊ शकतो. बघा कधी करू शकतो डिफेंडंट कॅन आस्क टेम्पररी इंजंक्शन इन फॉलोइंग कंडिशन. बघा आता प्रॉपर्टी इन डिस्प्यूट इन अ सूट इज इन डेंजर. काय कुठल्या डेंजरमध्ये ती वेस्ट होण्याच्या डेंजरमध्ये आहे, डॅमेज होण्याच्या डेंजरमध्ये आहे, अलायनेट होण्याच्या डेंजरमध्ये आहे. बाय कोणामार्फत एनी पार्टी. मग ती प्लेंटिफच्या मार्फत असू शकते. प्लेंटिफच्या मार्फत ज्यावेळेस असेल त्यावेळेस डिफेंडंट मागू शकतो आणि ज्यावेळेस डिफेंडंटच्या मार्फत असू शकते त्यावेळेस प्लेंटिफ मागू शकतो या केसमध्ये. किंवा आता प्लेंटिफ कधी डिफेंडंट कधी मागू शकतो हे महत्त्वाचं आहे बघा खाली अजून.
किंवा रॉंगफुल्ली सॉल्ड इन एक्झिक्युशन ऑफ डिक्री. आता डिक्रीचं एक्झिक्युशन कोणाच्या विरोधात होतं? डिपेंडंटच्या विरोधातच होतं नेहमी. त्यामुळं रॉंगफुली सेल होण्याची शक्यता जर असेल एक्झिक्युशन ऑफ डिक्रीमध्ये, त्यावेळेससुद्धा तो टेम्पररी इंजंक्शन मागू शकतो. एनी पार्टी मीन्स प्लेंटी फॉर डिपेंडंट, ते आपण खाली स्पेसिफिकली घेतलेलं आहे. मग इथे दिलेलं आहे बघा, आपण रेडमध्ये त्याला मुद्दाम मार्क केलेलं आहे, स्पेशली त्याला रेडमध्ये मार्क केलं आहे. तर ते जे आहे प्लेंटिफ किंवा डिपेंडंट ह्या कंडिशनमध्ये डिपेंडंटसुद्धा टेम्पररी इंजंक्शन क्लेम करू शकतो. त्यानंतर जो आहे तो महत्त्वाचा पॉईंट, वेन कोर्ट मे ग्रांट टेम्पररी इंजंक्शन. कोर्ट कधी टेम्पररी इंजंक्शन ग्रांट करू शकतं? तर ते खालच्या 2 कंडिशनमध्ये. कधी? टू रिस्ट्रेन एनी ॲक्ट. कोर्टाला जर वाटत असेल एखादा ॲक्ट रिस्ट्रेन करायचं आहे, जे की वेस्टिंग, डॅमेजिंग, अलायनेशन किंवा सेल किंवा रिमूव्हल ह्या कंडिशन करण्यापासून एखाद्याला रिस्ट्रेन करायचं आहे, एखादी ॲक्ट करण्यापासून त्याला रिस्ट्रेन करायचं, अशा कंडिशनमध्ये सुद्धा कोर्ट इंजंक्शन ग्रांट करू शकतं. त्यानंतर टू रिस्ट्रेन रिपिटेशन ऑर कंटिन्युअस ब्रीच. सपोज एखादा कॉन्ट्रॅक्ट आहे, तर तो कॉन्ट्रॅक्ट एखादी पार्टी जर कंटिन्युअसली ब्रीच करत असेल आणि कोर्टाला जर वाटलं की तो कॉन्ट्रॅक्ट हा फॉलो केला पाहिजे, तो कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म केला पाहिजे, तर त्यावेळेस कोर्ट परफॉर्म कर म्हणून एखाद्या पार्टीला डायरेक्ट करू शकतं, ऑर्डर देऊ शकतं. त्या कंडिशनमध्ये सुद्धा कोर्ट परपेच्युअल इंजंक्शन ग्रांट करू शकतं. त्यानंतर काय? कन्सिक्वेन्सेस. मित्रांनो, कन्सिक्वेन्सेस या टॉपिकवर याच्या अगोदर पण प्रश्न विचारला होता, तर त्यामुळे हा पण महत्त्वाचा टॉपिक आहे. वरचे जे पॉईंट आहेत मिनिंग, तर मिनिंगच्या नंतर काइंड्स, आणि काइंड्सच्या नंतर मग कधी ग्रांट केलं जाऊ शकतं आणि त्याचे कन्सिक्वेन्सेस काय आहेत, हे अशा पद्धतीनं याचा प्रश्न आला पाहिजे. त्यानंतर काय? अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी ऑफ पर्सन गिल्टी. म्हणजे एखादा पर्सन आहे ज्याच्या अगेन्स्ट टेम्पररी इंजंक्शन ग्रांट केले आणि तो त्याचे डिसओबिडियन्स करत आहे, तो कंटिन्युअस ब्रीच करत आहे त्या टेम्पररी इंजंक्शनला, तर कोर्ट त्याची प्रॉपर्टी अटॅच करू शकतं. किंवा डिटेन्शन इन सिव्हिल प्रिझन. कोर्ट त्याला 3 महिन्यापर्यंत सिव्हिल प्रिझनमध्ये डिटेन करू शकतं, परंतु ते डिटेन्शन जे आहे ते 1 वर्षापेक्षा जास्त असलं नाही पाहिजे. तर हे 2 कन्सिक्वेन्सेस आहेत, तर हे पण महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवले पाहिजे. त्यानंतर प्रोसिजर काय कोर्टानं फॉलो केली पाहिजे. त्यामध्ये बघा, कोर्टाने सुरुवातीचा जो पॉईंट आहे, कोर्टाने अपोजिट पार्टीला नोटीस पाठवली पाहिजे. कोर्टाने जे आहे तर जी अपोजिट पार्टी आहे तिला प्लेंटिफच्या ॲप्लिकेशनवर नोटीस पाठवली पाहिजे आणि त्यांना कॉपी ऑफ ॲफिडेविट, प्लेंट आणि दुसरे अजून जे काही डॉक्युमेंट्स आहेत, तर ते सर्व डॉक्युमेंट त्यांना प्रोव्हाइड केले पाहिजे टेम्पररी इंजंक्शन अलाव करण्याच्या अगोदर, टेम्पररी इंजंक्शन ग्रांट करण्याच्या अगोदर. त्यानंतर सेकंड काय? कोर्ट टू डिस्पोज ऑफ कोर्टाने हे काय 30 दिवसामध्ये ॲप्लिकेशन डिस्पोज केलं पाहिजे. कोर्ट डिस्पोज ऑफ ॲप्लिकेशन फॉर इंजंक्शन विदिन 30 days हा रूल आहे. कोर्टाने 30 दिवसाच्या आत म्हणजे कोर्टाने ते जे ॲप्लिकेशन केलेलं आहे इंजंक्शनसाठी, तर ते 30 दिवसात डिस्पोज केलं पाहिजे, अशा पद्धतीचा आहे दुसरा रूल आहे. त्यानंतर आहे कोर्ट टू डिस्चार्ज व्हेरी सेट असाइड ऑर्डर फॉर इंजंक्शन. कोर्टाने जी केलेली इंजंक्शनची ऑर्डर आहे, तर कोर्टाला अधिकार आहे की कोर्ट ती सेट असाइड करू शकतं, त्याच्यामध्ये बदल करू शकतं किंवा ती ऑर्डर डिस्चार्ज करू शकतं. म्हणजे ते जे प्रोसिजरचा भाग आहे, ही प्रोसिजर फॉलो करत असताना कोर्ट ते पण करू शकतं. इंजंक्शन टू कॉर्पोरेशन. एखादी कॉर्पोरेशन आहे, एखादी संस्था आहे, तर तिला जर कोर्टाने एखादं इंजंक्शन ग्रांट केलं किंवा अगेन्स्ट केलं, तर त्याच्यामध्ये काय, तर ऑल मेंबर्स अँड ऑफिसर्स ऑफ कॉर्पोरेशन जे आहेत त्या सर्वांवर ते इंजंक्शन बाइंडिंग आहे. त्यांना असं म्हणता येणार नाही की मी कॉर्पोरेशन नाही, कॉर्पोरेशन वेगळी आहे आणि मी ऑफिसर वेगळा आहे. ऑफिसर किंवा मेंबर किंवा एखादा डायरेक्टर जर असेल, त्या सर्वांवर ते बाइंडिंग आहे, बंधनकारक आहे. त्याच्यानंतर आपण इंटरलोक्युटरी ऑर्डर म्हणजे काय मित्रांनो ते बघायचं आहे. इंटरलोक्युटरी ऑर्डर जे आहेत, तर आपण याचं एक्झाम्पल घेत असताना डिक्री आपण जी बघतो बघा, डिक्री, प्रिलिमिनरी डिक्री, फायनल डिक्री, या डिक्रीचे आपण प्रकार बघतो. तर फायनल डिक्री काय असते? सूट डिस्पोज ऑफ झाल्यानंतर जी असते ती फायनल डिक्री. आणि प्रिलिमिनरी डिक्री म्हणजे सूट डिस्पोज व्हायच्या अगोदर कोर्ट जे एखादी ऑर्डर करतं, कोर्ट जी डिक्री देतं, जी डिक्री ग्रांट करतं, त्याला आपण प्रिलिमिनरी म्हणतो. ती फायनल नसते, ती तात्पुरत्या स्वरूपाची असते. तसंच इंटरलोक्युटरी ऑर्डर ज्या आहेत त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या ऑर्डर आहेत, ज्या टेम्पररी इंजंक्शन ग्रांट करण्याच्या अगोदर कोर्टाला असं वाटलं की मला ही जी ऑर्डर आहे ती ऑर्डर करावी लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही, त्यावेळेस कोर्ट ते ऑर्डर करतं. त्यामध्ये काय? पॉवर टू ऑर्डर इंटरिम सेल. आता कोर्ट इंटरिम सेल कधी ऑर्डर करू शकतं? एखादी प्रॉपर्टी आहे ती पेरिशेबल नेचरची आहे, ती एखादी खराब होणारी प्रॉपर्टी आहे, तर त्या प्रॉपर्टीविषयी एखादा डिस्प्यूट आला असेल तर कोर्ट अगोदर ती प्रॉपर्टी विकू शकतं, कारण ती खराब होण्याच्या अगोदर विकून तिचे प्रोसेस जमा करू शकतं, तिचे जे काय आलेले पैसे ते कोर्टामध्ये जमा करू शकतं. ही इंटरलोक्युटरी ऑर्डर आहे. त्यानंतर काय?
कोर्टाला जर वाटलं की एखादी प्रॉपर्टी डिटेन करायची, प्रिझर्व करायची किंवा त्याचं इन्स्पेक्शन करायचं आहे तर कोर्ट ती पण करू शकतं इंजंक्शन ग्रांट करण्याच्या अगोदर. त्यानंतर काय, ॲप्लिकेशन फॉर सच ऑर्डर, त्या वरील 2 ज्या ऑर्डर आहेत, एक प्रिझर्वेशनची आणि दुसरी इंटरिम सेलची, तर त्या ऑर्डर करण्याच्या अगोदर कोर्टाने अपोजिट पार्टीला नोटीस दिली पाहिजे ज्या पार्टीच्या अगेन्स्ट होत आहे. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर व्हेन पार्टी मे पुट इन इमिडिएट पोझिशन ऑफ लँड अँड सब्जेक्ट मॅटर, कोर्टाला जर वाटत असेल एखाद्या पार्टीच्या पोझिशनमध्ये एखादी सब्जेक्ट मॅटर, एखादी लँड किंवा एखादा प्रॉपर्टी आहे ती द्यायला पाहिजे इंजंक्शन देण्याच्या अगोदर, कोर्ट जर तसं त्या ओपिनियनचं असेल तर कोर्ट ते पोझिशन त्या एखाद्या पार्टीला देऊ शकतं असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ते थोडंसं डीपमध्ये आपण थोडं वाचून घ्यायला पाहिजे. ते म्हणजे त्याच्यामध्ये रेव्हेन्यू आणि टॅक्सेस वगैरे याचा जर काही डिस्प्यूट आला असेल तर कोर्ट तसे ऑर्डर करू शकतं आहे. त्यानंतर जे डिपॉझिट ऑफ मनी एटसेट्रा इन कोर्ट, तर जे आहे मनी डिपॉझिट करण्याचं जे आहे, कोर्टाला जर वाटत असेल की एखाद्या पार्टीने कोर्टामध्ये मनी डिपॉझिट करायला पाहिजे किंवा एखादी प्रॉपर्टी जी की डिलिव्हर करता येईल, मुव्हेबल प्रॉपर्टी, ती कोर्टाकडे डिपॉझिट करायला पाहिजे, तर कोर्ट तशी ऑर्डर करू शकतं आणि ते डिपॉझिट करून घेऊ शकतं. तर हे आहेत बघा मित्रांनो पूर्ण जे ऑर्डर 39 परपेच्युअल इंजंक्शन. आणि याच्यानंतर जे कन्क्लुजनमध्ये प्रश्न ऑर्डर 39वर कशा पद्धतीने विचारलेला आहे, प्रश्नाचं नेचर बघून आपल्याला ते कन्क्लुजन खाली लिहायला पाहिजे. कन्क्लुजन लिहित असताना कन्क्लुजन हा टॉपिक वर कन्क्लुजन म्हणून लिहिण्याची आवश्यकता नाही, फक्त एक 2-3 लाईनमध्ये आपण आपल्या पद्धतीने कन्क्लूड करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ऑर्डर 39 संपवलेली आहे. काही जर आपल्याला अडचण वाटत असेल, काही जर आपले सजेशन असतील तर कृपया कमेंटमध्ये कळवा. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.